Dear students, now we are going to start practical number 3. That means unit number 3. The name of this practical is problem solving and decision making techniques. So before writing down the practical, I am giving you some theory contents. So you have to write down theory contents before practical. So focus on unit number 3. This is also practical number 3 and this is the theory of practical number 3, problem solving and decision making techniques. Let us start from introduction and definition. There is much confusion exists between the terms decision making and problem solving. या दोन टर्म मध्ये डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्विंग बऱ्याचदा आपण कन्फ्यूज होतो, संभ्रम निर्माण होतो. डिसिजन मेकिंग काय आणि प्रॉब्लेम सॉल्विंग काय. तर सगळ्यात पहिले आपण याच्यातला डिस्टिंग्विश करू, आपण फरक काय आहे दोघांमधला पाहूया आपण. लेट अस फोकस ऑन प्रॉब्लेम सॉल्विंग. प्रॉब्लेम सॉल्विंग कन्सिस्ट ऑफ फॉलोइंग स्टेप्स. स्टेप नंबर 1, डिफाइनिंग द प्रॉब्लेम. पहिले प्रॉब्लेम काय आहे ते आपल्याला पूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. स्टेप नंबर 2, सर्चिंग फॉर अल्टरनेटिव्ह कोर्सेस ऑफ ॲक्शन. त्याच्यावर तो प्रॉब्लेम रिझॉल्व करायला, सॉल्व करायला व्हॉट आर द अल्टरनेटिव्ह कोर्सेस. देर आर मेनी अल्टरनेटिव्ह. नंबर 3, इव्हॅल्युएटिंग द अल्टरनेटिव्ह. इव्हॅल्युएट करायचे अल्टरनेटिव्ह. अँड देन वी हॅव टू स्टेप नंबर 4, सिलेक्ट एनी वन अल्टरनेटिव्ह दॅट विल बी द बेस्ट अल्टरनेटिव्ह. आणि अल्टरनेटिव्ह कधी पण एक नसतो, लक्षात ठेवा. अल्टरनेटिव्ह 2 ऑर मोर दॅन 2 असतात. तर स्टेप नंबर 1, डिफाइनिंग द प्रॉब्लेम. स्टेप नंबर 2, सर्चिंग फॉर अल्टरनेटिव्ह कोर्सेस ऑफ ॲक्शन. Step number 3, evaluating the alternatives, and step number 4, selecting one alternative. One alternative means there are 2 or more alternatives, and we have to select only one best alternative among it. Now we will focus on decision making. The specific step of making the choice. Step number 4 above. आता step number 4 above काय आहे प्रॉब्लेम सॉल्विंग मधली. स्टेप नंबर 4, सिलेक्टिंग वन अल्टरनेटिव्ह. तर या स्टेप नंबर 4 लाच आपण काय म्हणतो, डिसिजन मेकिंग, निर्णय घेणे. द स्पेसिफिक स्टेप ऑफ मेकिंग द चॉईस, दॅट मीन्स स्टेप नंबर 4 अबाव. तर वरती पहा तुम्ही प्रॉब्लेम सॉल्विंग मध्ये स्टेप नंबर 4 काय आहे, सिलेक्टिंग वन अल्टरनेटिव्ह. तर त्यालाच म्हणतात डिसिजन मेकिंग. सो डिसिजन मेकिंग इज द सोल्युशन. सो डिसिजन मेकिंग इज द सोल्युशन टू द प्रॉब्लेम. प्रॉब्लेमसाठी जर आपण प्रॉब्लेम सोडवायला जे प्रयत्न करतो, एफर्ट्स घेतो आणि सोल्युशन काढतो, तर इट इज कॉल्ड एज डिसिजन मेकिंग. दॅट मीन्स आय एम अगेन रिपीटिंग इट. स्टेप नंबर 4 अबाव. दॅट मीन्स प्रॉब्लेम सॉल्विंग मधली स्टेप नंबर 4 काय, सिलेक्टिंग वन अल्टरनेटिव्ह अमॉंग 2 ऑर मोर अल्टरनेटिव्ह. कोणता तरी एक बेस्ट अल्टरनेटिव्ह, आपण 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त अल्टरनेटिव्ह असतील त्याच्यातला बेस्ट अल्टरनेटिव्ह सिलेक्ट करायचं. सो धिस स्टेप नंबर 4 इज कॉल्ड एज डिसिजन मेकिंग. सो वी फोकस ऑन नेक्स्ट पीपीटी. A decision is the conclusion of a process. आपण डेफिनेशन पाहूया डिसिजनची. A decision is the conclusion of a process by which one chooses between 2 or more available alternative courses of action for the purpose of attaining a goal. गोल एक राहू शकतो किंवा जास्ती गोल्स राहू शकतात. तर हे लक्ष्य एक आहे आणि ते लक्ष्य प्राप्त करण्यासाठी आपण डिसिजन वेळोवेळी घेत असतो. आणि अल्टरनेटिव्ह किती असतात, आता थोड्यापूर्वी सांगितलं तुम्हाला, 2 किंवा 2 पेक्षा जास्त. त्याच्यातलं एक बेस्ट अल्टरनेटिव्ह सोल्युशन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आता एक सोपं उदाहरण पाहूया आपल्याला. ठीक आहे, एकदम सोपं उदाहरण पाहू. एक्झाम्पल, यू लाईक टू चूज मेकॅनिकल इंजिनिअरिंग फॉर डिप्लोमा कोर्सेस ऑफ ऑल अवेलेबल अल्टरनेटिव्ह इन गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक अमरावती. आता मला काय करायचं आहे, डिप्लोमा कोर्स करायचा आहे इंजिनिअरिंग मध्ये आणि तोही मेकॅनिकल मध्ये करायचा आहे मला डिप्लोमा कोर्स. तर मी काय करेल, पहिले मला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मध्येच करायचं आहे. आणि सपोज मी अंजनगाव सुरजीला राहतो, अंजनगाव सुरजीला. तर माझ्या गावापाशी जेवढी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक्स आहे त्यांची लिस्ट तयार करेल मी. त्याच्यातही ऑटोनॉमस पॉलिटेक्निक्स कोणते जवळ पडतात, मला ऑटोनॉमस पॉलिटेक्निक मध्ये घ्यायचं आहे, त्यांची वेगळी यादी तयार करेल मी. आणि त्यांच्यामध्ये कोणकोणत्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मध्ये, अंजनगाव सुरजीपासून जी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक जवळ पडतात मला, तिथे कुठे कुठे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा कोर्स रन होतोय, तर ते गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक्स मी सर्च करेल, शोधून काढेल. ऑटोनॉमसची वेगळी यादी करेल आणि गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकची वेगळी यादी करेल. आणि अशी यादी तयार करेल अंजनगाव सुरजीपासून जे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक जवळ आहे आणि जिथे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा कोर्स रन होतो. आणि मला अल्टरनेटिव्ह आहे वेगवेगळे तिथे, सिव्हिल ब्रँच आहे, इलेक्ट्रिकल आहे, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर, केमिकल, एक्सेट्रा अँड एक्सेट्रा.
तर त्याच्यापैकी मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग हा कोर्स सिलेक्ट करेल मी. सो धिस इज डिसिजन मेकिंग. मी निर्णय घेईल, आहे की नाही. निर्णय काय घेतला मी, मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा कोर्स करायचा आहे. त्याच्यासाठी मी काय करेल, डाटा कलेक्ट करेल, इन्फॉर्मेशन कलेक्ट करेल की कुठे कुठे आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक्स, अंजनगाव सुरजीपासून ऑटोनॉमस पॉलिटेक्निक्स असतील तर त्यांची वेगळी यादी करेल आणि त्यांच्यामध्ये कुठे कुठे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा कोर्स रन होतोय, मग अशी स्वतंत्र यादी करेल त्यांच्यापैकी. आणि मग तिथे वेगवेगळे कोर्सेस काय काय आहेत ते पाहिल मी आणि त्यांचा मी अभ्यास करेल की भविष्याच्या दृष्टीने 5 वर्षानंतर स्कोप कशाला राहील, 10 वर्षानंतर स्कोप कशाला राहील. सो इट इज अ व्हिजन. मला वाटतं मेकॅनिकल इंजिनिअरिंगला स्कोप 5 वर्षानंतरही राहील, 10 वर्षानंतरही राहील, तर मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग ब्रँच तिथे सिलेक्ट करेल. तर याला म्हणतात निर्णय घेणे, डिसिजन मेकिंग. चला पुढे जाऊया. इम्पॉर्टन्स ऑफ डिसिजन मेकिंग इन मॅनेजमेंट. तर यांचं महत्व काय मॅनेजमेंटमध्ये, डिसिजन मेकिंगचं फार महत्व आहे. पहिलं आहे बेटर युटिलायझेशन ऑफ रिसोर्सेस. रिसोर्सेस म्हणजे 4M ज्याला म्हणतो आपण, मेन, मटेरियल, मशिनरी आणि मनी. ठीक आहे. आता त्याच्यात पाचवंही ऍड झालेलं आहे टाइम. तर यांचं रिसोर्सेस जे आहे 4M ज्याला म्हणतो, मेन, मटेरियल, मशिनरी आणि मनी, आणि पाचवा आता ऍड झालेलं आहे आता टाइम. तर यांचा आपण प्रॉपर युटिलायझेशन करू शकतो. सो इट इज द मोस्ट इम्पॉर्टन्स ऑफ डिसिजन मेकिंग इन मॅनेजमेंट. पुढे दुसरं इम्पॉर्टन्स काय आहे, फेसिंग प्रॉब्लेम्स अँड चॅलेंजेस. चॅलेंजेस आणि प्रॉब्लेम्स असतील तर त्यांना फेस करायसाठी डिसिजन मेकिंगचा आपल्याला भरपूर फायदा होतो. नंतर बिझनेसची ग्रोथ होते, ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह केल्या जातात डिसिजन मेकिंगच्या प्रक्रियेमुळे, इफिशियन्सी इन्क्रीज होते आणि डिसिजन मेकिंग फॅसिलिटेट्स इनोव्हेशन. काहीतरी नाविन्यपूर्ण कल्पना वगैरे ज्या असतात त्या अंमलात आणता येतात आपल्याला डिसिजन मेकिंग प्रोसेसमुळे. आणि पुढे मोटिवेट्स एम्प्लॉईज. डिसिजन मेकिंग निर्णय योग्य घेतले तर त्याचे लॉंग टर्म बेनिफिट्स मिळतात आणि डिसिजन चुकला, निर्णय चुकला तर त्याचे दुष्परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. त्याच्यामुळे डिसिजन मेकिंग हे प्रॉपर असायला पाहिजे निर्णय घेणं, आणि याच्यामुळे एम्प्लॉईजला मोटिवेट करता येतं. चला पुढे जाऊया आपण. डिसिजन मेकिंग प्रोसेस. सो हे फार महत्वाचं आहे, ही प्रोसेस. डिसिजन मेकिंग कसं करायचं आपण, व्हॉट इज द प्रोसेस. तर फर्स्ट स्टेप इज डिफाइनिंग द प्रॉब्लेम. पहिले प्रॉब्लेम काय आहे ते माहिती करायचं. मला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये डिप्लोमा कोर्स करायचा आहे, आता सांगितलं तुम्हाला. तर त्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकची अंजनगाव सुरजीला सपोज मी राहतो, तर माझ्यापासून कोणकोणते गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक्स जवळ पडतात, मला ऑटोनॉमस पॉलिटेक्निक्स कोणकोणते जवळ पडतात, यांची मी यादी तयार करेल. दॅट मीन्स डिफाइनिंग द प्रॉब्लेम. मला लक्ष्य काय साध्य करायचं आहे, डिप्लोमा करायचा आहे इंजिनिअरिंगमध्ये, तर मी यादी तयार करेल गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक आणि ऑटोनॉमस पॉलिटेक्निकची वेगवेगळी. नंतर अनालायझिंग, सेकंड स्टेप आहे अनालायझिंग द प्रॉब्लेम. दॅट मीन्स इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग. मी काय करेल, त्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकची यादी करेल आणि नंतर ऑटोनॉमस पॉलिटेक्निकची वेगळी यादी तयार करेल आणि सगळा डाटा कलेक्ट करेल त्यांच्याबद्दल, कोणकोणते कोर्सेस रन होतात तिथे. दॅट मीन्स इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग. थर्ड स्टेप इज डेव्हलपिंग अल्टरनेटिव्ह सोल्युशन्स. तिथे अल्टरनेटिव्ह कोर्सेस काय काय आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक्समध्ये, अंजनगाव सुरजीपासून मला जे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक जवळ पडतात त्यांची यादी तयार करेल आणि तिथे कोणकोणते कोर्सेस रन होतात, ऑटोनॉमस पॉलिटेक्निक्स गव्हर्नमेंटचे कोणकोणते आहेत, त्यांच्यात कोणते कोर्सेस रन होतात. दॅट मीन्स दिस इज द स्टेप नंबर 3, डेव्हलपिंग अल्टरनेटिव्ह सोल्युशन्स. स्टेप नंबर 4, डिसाइडिंग अपॉन द बेस्ट सोल्युशन. आता मी तुम्हाला थोड्यापूर्वी सांगितलं एवढे कोर्सेस रन होतात, सिव्हिल आहे, इलेक्ट्रिकल आहे, केमिकल आहे, कॉम्प्युटर आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे. तर मी काय करेल, 5 वर्षानंतर स्कोप कशाला राहील, 10 वर्षानंतर कशाला राहील, तर मी त्याच्यापैकी मेकॅनिकल इंजिनिअरिंग मला वाटतं बेस्ट सोल्युशन आहे. तर मी डिसाइडिंग अपॉन स्टेप नंबर 4 लक्ष द्या, डिसाइडिंग अपॉन द बेस्ट सोल्युशन. मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा कोर्स गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक मध्ये सिलेक्ट करेल. ठीक आहे. स्टेप नंबर 5, कन्व्हर्टिंग द डिसिजन इंटू इफेक्टिव्ह ऍक्शन. आता निर्णय तर घेतला मी, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक अंजनगाव सुरजीपासून कोणतं जवळ पडतं, त्याच्यात डिप्लोमा कोर्स इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग बेस्ट सोल्युशन वाटतंय मला, तर मी सिलेक्ट केलं त्याला आणि त्या डिसिजनला काय केलं, इफेक्टिव्ह ऍक्शन मध्ये मी खरोखर ऍडमिशन घेतली त्या तिथे. ओके. नाव स्टेप नंबर 6, इम्प्लिमेंटिंग अँड व्हेरीफाइंग द डिसिजन्स. आता ही पुढची स्टेप आहे, व्हेरीफाईड डिसिजन्स वगैरे, त्याचा फायदा काय होतो वगैरे, हे भविष्यात आपल्याला इम्प्लिमेंट केलंय आपण डिसिजन, त्याचे फायदे वगैरे आपल्याला नंतर लक्षात येतील. चला पुढे जाऊया. वी विल सी टाइप्स ऑफ डिसिजन्स. सो नंबर 1, प्रोग्राम डिसिजन्स. These are those made in accordance with some habit, rule or procedure. Second type of decision, non-program decision. These are those that deal with unusual or exceptional problems. Third type of decision is major and minor decision. आता एक उदाहरण पाहूया मेजर अँड मायनर डिसिजन्स मध्ये. ए डिसिजन रिलेटेड टू द परचेस ऑफ CNC मशीन.
तर कॉस्टिंग सेव्हरल लॅक्स, सीएनसी मशीन फार महाग असते तुम्हाला माहिती आहे, तर इट इज अ मेजर डिसिजन. कारण एवढा पैसा इन्व्हेस्ट करतो सीएनसी मशीन मध्ये वगैरे, तर ही काही साधी बाब नाही आहे. हा निर्णय घेणं फार विचार करून घ्यावं लागतं की एवढा पैसा आपण इन्व्हेस्ट करतोय. तर परचेस ऑफ हे सीएनसी मशीन कॉस्टिंग सेव्हरल लॅक्स, इट इज अ मेजर डिसिजन. अँड परचेस ऑफ अ फ्यू रिम्स ऑफ टायपिंग पेपर फार स्वस्त असतात माहिती आहे ना, फार कमी किमतीचे असतात. तर हा निर्णय घ्यायचा आपल्याला, फ्यू रिम्स ऑफ टायपिंग पेपर्स परचेस करायचे आपल्याला. सो इट इज अ मायनर डिसिजन. सोपं आहे एकदम. चला पुढे जाऊया. फोर्थ टाइप ऑफ डिसिजन, रुटीन अँड स्ट्रॅटेजिक डिसिजन्स. रुटीन डिसिजन्स आर ऑफ रिपिटेटिव्ह नेचर. रुटीन डिसिजन्स काय असतात, हे रिपिटेटिव्ह नेचरचे असतात. वारंवार तेच निर्णय घ्यावे लागतात आपल्याला. डू नॉट रिक्वायर मच अनालिसिस अँड इव्हॅल्युएशन. अँड एक्झाम्पल इज सेंडिंग सॅम्पल्स ऑफ फूड प्रोडक्ट. एक उदाहरण सांगतो. सेंडिंग सॅम्पल्स ऑफ हे फूड प्रोडक्ट टू द गव्हर्नमेंट इन्व्हेस्टिगेशन सेंटर. ते हे रुटीन टाईपचं झालं, नेहमीच आहे. हे सॅम्पल्स घ्यायचे फूड प्रोडक्टचे आणि गव्हर्नमेंट इन्व्हेस्टिगेशन सेंटर जिथे आहे तिथे तपासणीसाठी पाठवायचे. ते रुटीन टाईपचं झालं डिसिजन. स्ट्रॅटेजिक डिसिजन्स रिलेट टू पॉलिसी मॅटर्स. हे महत्वाचे असतात. स्ट्रॅटेजिक डिसिजन्स आर रिलेट टू पॉलिसी मॅटर्स आर टेकन ॲट हायर लेवल ऑफ मॅनेजमेंट. स्ट्रॅटेजिक डिसिजन्स याचे दूरगामी परिणाम होत राहतात, लक्षात घ्या, फार महत्वाचे असतात. आणि हे स्ट्रॅटेजिक डिसिजन्स काय करतात, हे कोण घेतं, हायर लेवलचं मॅनेजमेंट घेतं. चला पुढे जाऊया आपण. पाचवा प्रकार डिसिजन मेकिंगचा, ऑर्गनायझेशनल अँड पर्सनल डिसिजन्स. ए मॅनेजर मेक्स ऑर्गनायझेशनल डिसिजन्स इन द कॅपॅसिटी ऑफ अ कंपनी ऑफिसर. दे कॅन बी डेलिगेटेड टू अदर्स. ते डिलिगेट करता येतात दुसऱ्यांना, सोपवता हे दुसऱ्यांना निर्णय घ्यायला आपल्याला सोपवता येतात, सबऑर्डिनेट्सला वगैरे देता येतात. हे पर्सनल डिसिजन्स relate the manager as an individual and not as a member of an organization. Such decisions cannot be delegated. हे निर्णय दुसऱ्यावर सोपवता येणार नाही. हे पर्सनल डिसिजन्स आहे आणि मॅनेजरला स्वतःलाच घ्यायचे, दुसऱ्यावर सोपवता येणार नाही की बाबा रे तू निर्णय घे म्हणून. ठीक आहे, चला पुढे जाऊया. सहावा प्रकार डिसिजन मेकिंगचा, इंडिव्हिज्युअल अँड ग्रुप डिसिजन्स. इंडिव्हिज्युअल डिसिजन्स आर टेकन बाय सिंगल इंडिव्हिज्युअल इन कंटेक्स्ट ऑफ रुटीन डिसिजन्स where guidelines are already provided. आणि ग्रुप डिसिजन्स आर टेकन बाय कमिटी. ग्रुप डिसिजन्स घेण्यासाठी कमिटी ऑर्गनाइज करावी आपल्याला, तयार करावी लागते. ग्रुप डिसिजन्स आर टेकन बाय कमिटी कॉन्स्टिट्यूटेड फॉर दिस स्पेसिफिक पर्पज. नंबर 7, पॉलिसी अँड ऑपरेटिव्ह डिसिजन्स. पॉलिसी डिसिजन्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. दे आर टेकन बाय टॉप मॅनेजमेंट. ठीक आहे, हे टॉप मॅनेजमेंट घेतं पॉलिसी डिसिजन्स. आणि ऑपरेटिव्ह डिसिजन्स रिलेट डे टू डे ऑपरेशन. दैनंदिन जे निर्णय घेण्यात येतात त्याला ऑपरेटिव्ह डिसिजन्स म्हणतात. आणि हे लोअर लेवल मॅनेजमेंट किंवा मिडल लेवल मॅनेजमेंट घेतात. वेदर टू गिव्ह बोनस टू एम्प्लॉईज इज आता सोपं उदाहरण पाहू. बोनस द्यायचा असेल एम्प्लॉईजला तर हे पॉलिसी डिसिजन झालं. बट कॅल्क्युलेटिंग बोनस ऑफ इच एम्प्लॉई, कॅल्क्युलेशन करायचे किती बोनस द्यायचा, तर हे ऑपरेटिव्ह डिसिजन झालं. चला पुढे जाऊया. आता हा 8वा शेवटचा प्रकार आहे डिसिजन मेकिंगचा, लॉंग टर्म डिपार्टमेंटल अँड नॉन इकॉनॉमिक डिसिजन्स. लॉंग टर्म डिसिजन्स हे जास्त कालावधीसाठी असतात. त्यांचा इफेक्ट जो असतो, तो परिणाम जो असतो तो लॉंग ड्युरेशनसाठी असतो आणि याच्यात रिस्क जास्त असते लॉंग टर्म मध्ये. नंतर डिपार्टमेंटल डिसिजन्स रिलेट टू अ पर्टिक्युलर डिपार्टमेंट. हे एका पर्टिक्युलर डिपार्टमेंटशी रिलेटेड असतात आणि हे डिपार्टमेंटल हेड घेतात डिपार्टमेंटल डिसिजन्स. आणि शेवटचे आहे नॉन इकॉनॉमिक डिसिजन्स रिलेट टू फॅक्टर्स सच एज टेक्निकल व्हॅल्यूज, मॉरल बिहेवियर एक्सेट्रा. चला पुढे जाऊया. आता हे प्रॅक्टिकल नंबर 3 आहे. तुम्ही सगळं वाचलं तर तुम्हाला सगळं लक्षात येईल. आता प्रॅक्टिकल नंबर 3, इथे लक्ष द्या तुम्ही. राईट डाऊन एनी वन ऑफ द फॉलोइंग ए ऑर बी. तुम्हाला ए किंवा बी याच्यापैकी एकच सिलेक्ट करायचं तुम्हाला. प्रॅक्टिकल नंबर 3 ए करा किंवा बी करा. आता प्रॅक्टिकल नंबर 1 आहे, फॉलोइंग आर द प्रॉब्लेम्स फेस बाय शॉप फ्लोर सुपरवायझर. तुम्ही डिप्लोमा होल्डर आहे आणि तुम्हाला पहिला जॉब कोणता मिळतो, शॉप फ्लोर सुपरवायझरचा. तर तुम्हाला खालती जे प्रॉब्लेम्स दिलेले आहेत ते तुम्हाला फेस करावे लागत आहे. तर तुम्ही याच्यात काय काय निर्णय घ्याल प्रॉब्लेम फेस करताना, त्याच्यात 7 पॉईंट्स दिलेले आहेत. पहिला आहे एक्सेसिव्ह अब्सेंटिनिझम ऑफ अ वर्कर. आता वर्कर वारंवार अब्सेंट राहतोय तर तुम्ही निर्णय काय घ्याल. तुम्ही अब्सेंट राहणार वर्कर तर त्याला शिक्षा म्हणून देऊ शकता. त्याला पंक्च्युअल राहण्यासाठी तुम्ही मोटिवेट करू शकता, त्याला बक्षिसा देऊ शकता. त्याला शिफ्ट ड्युटीमध्ये प्रॉब्लेम येत असेल, त्याच्यामुळे तो गैरहजर राहत असेल तर त्याची शिफ्ट बदलवून देऊ शकता. ओके, आलं लक्षात. चला पुढे जाऊया. वर्कर्स हॅबिच्युअली रिपोर्टिंग लेट टू ड्युटी. काही वर्कर्स वारंवार लेट येतात ड्युटीवर, त्यांच्यावर काय डिसिजन घेणार तुम्ही. लो प्रोडक्टिव्हिटी ऑफ वर्कर,
उत्पादन बरोबर केल्या जात नाहीये, टार्गेट जे आहे ते अचीव्ह केल्या जात नाहीये, त्याच्यावर तुम्ही काय निर्णय घेणार. रिडक्शन इन मशीन युटिलायझेशन, मशीन जेवढी वापरल्या जायला पाहिजे तेवढं युटिलायझेशन होत नाहीये. नंतर 5वं इन्क्रीज इन रिजेक्शन ड्यू टू बॅड क्वालिटी. आता बॅड क्वालिटी प्रॉडक्ट तयार होत आहे, त्याच्यामुळे लॉसमध्ये जाईल ना बिझनेस. तर तुम्ही याच्यासाठी काय प्रयत्न कराल, काय निर्णय घ्याल. नंतर ब्रेकडाऊन ऑफ मशीन्स वारंवार ब्रेकडाऊन होत आहे, बंद पडत आहे. तर तुम्ही अभियंता म्हणून, एक इंजिनियर म्हणून तुम्ही काय डिसिजन्स घेणार, काय करणार त्याच्यावर ब्रेकडाऊन बंद करायसाठी. आणि नंतर शेवटचं आहे शॉर्टेज ऑफ मटेरियल्स. रॉ मटेरियलचं वारंवार शॉर्टेज होत आहे, त्याच्यामुळे उत्पादन प्रक्रिया काय होते, खंडित होत आहे. तर हे लॉसमध्ये जाईल बिझनेस. तर त्याच्याबद्दल तुम्ही निर्णय काय घेणार. तर तुम्हाला ए लिहायचंय आता किंवा बी लिहायचं, दोनपैकी एकच करायचं आहे. आता बी मध्ये काय, डिस्कस एनी वन फॉलोइंग सोशल प्रॉब्लेम. पहिला आहे पॉवर्टी म्हणजे गरिबी, त्याच्याबद्दल तुम्ही डिस्कस करा आणि याच्याबद्दल काय करता येईल, काय निर्णय घेता येतील ते तुम्हाला लिहायचं आहे. नंतर मॅल न्यूट्रिशन म्हणजे काय, कुपोषण, मराठीत काय म्हणतो, कुपोषण, त्याच्याबद्दल डिस्कस करा आणि काय निर्णय घेता येईल. नंबर 3 युथ अल्कोहोल युजेस, व्यस्त फार वाढत चाललेली आहे आजकाल, त्याच्याबद्दल अल्कोहोल युजेस बद्दल युथ मध्ये तुम्ही काय करू शकता डिस्कस करा आणि तुम्ही योगदान कॉन्ट्रीब्यूट काय करू शकता त्याच्याबद्दल. नंतर स्मोकिंग, नंतर ऑबिसिटी, लठ्ठपणा ज्याला म्हणतो आपण. नंतर 6वं टीन डिप्रेशन अँड सुसाईड, डिप्रेशन मध्ये चालले बरीच तरुण पिढी आणि सुसाईड सुद्धा केल्या जाते. तर याच्यावर डिस्कशन करा तुम्ही. आणि शेवटचा आहे अनएम्प्लॉयमेंट. इट इज अ बर्निंग इश्यू. अनएम्प्लॉयमेंट काय, बर्निंग इश्यू, नोकऱ्या वगैरे मिळत नाहीये वगैरे, रोजगार मिळत नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काय निर्णय घेऊ शकता डिस्कस करा याच्याबद्दल. फक्त लक्षात ठेवा ए किंवा बी दोनपैकी एकच लिहायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, 10 ते 15 पानाचं जर्नल तुम्हाला लिहायचं आहे. पहिले थेरी लिहा आणि मग ए किंवा बी प्रॅक्टिकल लिहा. ठीक आहे, ओके, थँक्यू.